दंत उपचार आणि कोरोना संक्रमण साथ। कोरोना व्हायरस किंवा कोविड 19 मुख्यत्वे प्राण्यांच्या श्वसन मार्गात संक्रमण करतो। श्वसन मार्ग म्हणजे नाक, तोंड, घसा, गळा, श्वसन नलिका आणि फुफ्फुसं। यातील सर्वात वरचा भाग म्हणजेच नाक आणि तोंड हे कोरोनाच्या प्रसाराचे प्रमुख द्वार आहेत आणि कोरोना संक्रमणात फुफ्फुसांची ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू घेण्याची क्षमता कमी होते। याची सुरुवात शिंक, कोरडा खोकला, कमी न होणारा ताप यापासून होते। वय संक्रमण वाढत जाऊन मृत्यू देखील ओढवला जातो। हा आजार मनुष्य प्राण्याकडून दुसऱ्या मनुष्याकडे संक्रमित होतो। खोकताना, शिंकताना, बोलताना, थुंकताना, बारीक न दिसणाऱ्या शिंतोड्यांमधून, लाळेतून हे संक्रमण पसरू शकते आणि योग्य वेळी निदान झाले आणि इतर कुठलाही आजार नसला तर रुग्ण पूर्णपणे या संक्रमणातून बरा होतो। मात्र काही आजार म्हणजे डायबिटीज किंवा हाय ब्लड प्रेशर यासारखे आजार असल्यावरती मृत्यूचा धोका हा वाढतो। साधारणतः संक्रमण झाल्यापासून 10 ते 14 दिवसांमध्ये ही लक्षणे आढळू शकतात व त्यांचे प्रमाण कमी जास्त असू शकते। दातांची तपासणी आणि उपचार यासाठी दातांच्या डॉक्टरांना रुग्णाच्या अतिशय जवळ जाऊन म्हणजे तोंडाजवळ, लाळेच्या संपर्कात, घशाजवळ, नाकाजवळ जाऊन काम करावे लागते आणि दातांची उपकरणे देखील ही हवेच्या दाबाचा वापर करतात। यामुळे बारीक डोळ्याने न दिसणारे लाळेचे थुंकीचे कण हवेत उडतात व ते बराच वेळ तसेच त्या परिसरात राहतात व ते इतर पृष्ठभागावर देखील जमा होऊ शकतात। यामुळे एकदा वापरलेली उपकरणे योग्य रीतीने पाण्याने, साबणाने स्वच्छ धुवून, रासायनिक द्रव्य वापरून आणि निर्जंतुकीकरणाच्या प्रक्रियेतून घालावी लागतात व त्यानंतर ती दुसऱ्या रुग्णांना वापरता येतात। काही उपकरणे ही फक्त एका वेळी वापरून फेकून द्यावी लागतात, ही पुन्हा वापरता येत नाही। यामुळे ह्या दोन्ही गोष्टींमध्ये खर्च अपेक्षित असतो आणि एकंदरीत दातांच्या उपचारांमध्ये येणारा खर्च हा वाढू शकतो। एकंदरीत या कोरोना संक्रमण काळात तुमच्या दातांचे उपचार साहजिकच जास्त वेळ घेतात आणि यांना जास्त खर्च देखील अपेक्षित असतो आणि योग्य पद्धतीने उपचार घेण्यासाठी रुग्णांना आणि डॉक्टरांना एका विशिष्ट संमतीपत्र लिहून द्यावे लागते। यामुळे दातांचे डॉक्टर आणि रुग्ण हे दोघेही एकमेकांची काळजी दंत उपचारादरम्यान घेतील याची शाश्वती लिखित स्वरूपात घेतली जाते। प्रतिबंधक आवश्यक उपाययोजना करून निर्जंतुकीकरण प्रक्रिया वापरून देखील संक्रमण न होण्याची 100% खात्री देता येत नाही असे यात स्पष्ट नमूद असते। यामुळे उपचार सुरू करण्याअगोदर शंका निरसन करून घेणे ही रुग्णाची जबाबदारी असते व रुग्णांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाची समाधानकारक उत्तर देणे हे डॉक्टरांचे कर्तव्य असते। हा संवाद योग्य रीतीने झाल्यास दंत उपचारामध्ये काही अडथळा न येता रुग्णाला दंत उपचार घेणे सोयीस्कर ठरते। यामध्ये रुग्णाने दंत उपचारापूर्वी किंवा तपासणीपूर्वी डॉक्टरांनी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे योग्य देणे अपेक्षित असते। यामध्ये मुख्यत्वे रुग्ण राहत असलेल्या जागेचा संबंध कोरोना संक्रमित जागेशी, रुग्णांशी आहे किंवा होता, नाही किंवा नव्हता यावरून दंत उपचार यांचा लागणारा खर्च आणि वेळ आणि सल्ला देखील ठरतो। रेड झोनमध्ये असलेल्या रुग्णाबद्दल डॉक्टरांना विशेष काळजी घ्यावी लागते। या रुग्णांना दंत उपचार करण्यात बरेच निर्बंध येतात व वेळप्रसंगी काही दंत उपचार टाळून फक्त औषधोपचार पद्धतीने दातांची समस्या हाताळाव्या लागतात। यामध्ये केवळ औषधी घेऊन जास्तीत जास्त दिवस रुग्णांना बरे वाटावे अशी सोय करण्यात येऊ शकते। मात्र अतिआवश्यक दंत उपचार करण्यासाठी मात्र काही कडक निर्बंध आणि अतिआवश्यक उपकरणे वापरून उपचार करता येतात, मात्र याचा खर्च उपचारामध्ये वाढू शकतो याची अगोदरच रुग्णांनी काळजी घेणे फार चांगले। रेड झोनमध्ये राहत असलेल्या व्यक्तींना ग्रीन झोन किंवा ऑरेंज झोनमध्ये असलेल्या व्यक्तींपेक्षा निराळे दंत उपचार आणि औषधोपचार करावे लागतात। त्यासाठी कंटेनमेंट झोन किंवा बफर झोनमध्ये असलेल्या व्यक्तीने कोणत्याही प्रकार उपचार करण्यापूर्वी ही माहिती दातांच्या डॉक्टरांना देणे अतिशय आवश्यक आहे। ग्रीन किंवा ऑरेंज झोनमध्ये असलेले मात्र कोरडा खोकला, ताप, सर्दी अशी लक्षणे असेल
तरी देखील दातांचे डॉक्टर हे दंत उपचार टाळायला सांगू शकतात. ग्रीन झोनमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीला दाताचे सल्ला व उपचार घेता येतात. ऑरेंज झोनमध्ये असलेल्या मात्र काही त्रास नसलेल्या व्यक्तींना दंत उपचार घेता येतात. यामध्ये देखील काही विशिष्ट उपचारांदरम्यान निर्बंध झोननुसार बदलू शकतात. दातांचे उपचार म्हणजे रूट कॅनल ट्रीटमेंट किंवा दात साफ करून चांदी भरणे किंवा सिमेंट भरणे किंवा दातांची कॅप तयार करण्यासाठी दात तयार करणे ह्यासारखे उपचार हे एअर कॉम्प्रेसर या पद्धतीने करतात व यामध्ये संक्रमणाचा धोका वाढू शकतो. यामुळे हे उपाय अति आवश्यक असले तरच कडक निर्बंध पाळून आणि प्रतिबंधात्मक उपाय करून करता येतात. रुग्णांनी दातांच्या दवाखान्यात काही गोष्टी करणे फार आवश्यक आहे. रुग्णांनी दातांच्या दवाखान्यात गर्दी करू नये. रुग्णालयात यायच्या अगोदर डॉक्टरांना संपर्क करून वेळ घेऊन येणे, त्यामुळे दवाखान्यात जास्त गर्दी होणार नाही. दवाखान्यात आल्यावर देखील काही नियम पाळणे म्हणजे दवाखान्यात आल्याबरोबर सॅनिटायझर किंवा साबण आणि पाण्याने हात धुणे, गैरवाजवी ठिकाणी हात लावणे टाळणे किंवा सोबत कमीत कमी व्यक्तींना घेऊन येणे, या प्रकारचे उपाय करावे लागतात. आणि दंत उपचारादरम्यान हे सगळे सहकार्य झाल्यास दंत उपचार हा सोयीस्कर होतो.